तर कसे आहात तुम्ही सगळे? आशा करतो की सगळे बरे असाल. कधीतरी आपण आपल्या प्रवासामध्ये एक अशा वस्तूलाच बरोबर घेतो, जी आपल्या जीवावर बेतते. ही कथा काही अशीच आहे. पण कथा ऐकण्या अगोदर नेहमीसारखं चॅनलला लाईक, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. कथा कशी होती मला तुम्ही Instagramवर सांगा आणि तुमची कथाही मला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मेल आयडीवर पाठवा. ऐश्वर्या, एक 9 वर्षाची मुलगी आणि तिचे बाबा अनुराग. दुर्दैवाने यांची आई म्हणजेच ऐश्वर्याची आई ही 2 वर्ष आधीच गेली होती. अनुरागला भीती होती की जर त्याने दुसरे लग्न केले तर कदाचित त्याची होणारी बायको ही ऐश्वर्याला नीट सांभाळणार नाही. म्हणूनच तो लग्न करायचा नेहमी टाळत होता. हल्लीच्या काही दिवसांमध्ये अनुराग फार व्यस्त होता. आत्ताच कुठेतरी ऐश्वर्या ही शाळेत जाऊ लागली होती. पण नंतर एक दिवशी ऐश्वर्या आपल्या बाबांना बोलली, अहो बाबा, काय हे? किती वेळ तुम्ही नेहमी काम काम करतात? मला कुठेतरी फिरायला घेऊन चला. अनुरागने नाही सांगितले, पण ऐश्वर्याने हट्ट धरला. म्हणून अनुरागने ठरवले की आता ऐश्वर्याला तिच्या गावी फिरायला न्यायचे. ठरले आणि ठरल्याप्रमाणेच अगदी 2 दिवसातच अनुराग आणि ऐश्वर्या हे रात्रीचे आपल्या गाडीतून निघाले. ते आपल्या आजीकडे जात होते. हळूहळू करून मुंबई ही लांब सोडली आणि गावचा हा रस्ता यायला चालू झाला होता. ऐश्वर्या फार लहानपणी तिकडे गेली होती, म्हणूनच आता ती हे सगळे पाहून थोडं तिला आश्चर्य वाटत होते. पण थोडीफार अनुरागने गाडी थांबवली आणि तो बाहेर उतरून बाहेरचा आनंद घेऊ लागला. कळत नकळत ऐश्वर्या देखील बाहेर उतरली आणि बाहेर उतरताच तिला झाडाझुडपांमध्ये काहीतरी चमकताना दिसले. अनुरागच्या कळत नकळत ती त्याच्या जवळ गेली आणि तिकडेच त्यांनी एक छोटीशी भावली ही उचलली. अनुरागने तिला गाडीत बसण्यास सांगितले, पण गाडीत बसताच अनुरागला तिने ती भावली दाखवली. जणू तिच्या नजरेतच काही वेगळी अदा होती. असे वाटत होते की ती भावली नसून एक लहान मुलगीच आहे. अनुरागला ही भावली बघून फार आश्चर्य वाटले. तो देखील बोलू लागला, अगं हे काय आहे? अशी भावली आणि तुला कुठे भेटली? झालेला सगळा प्रकार सांगितला आणि अनुरागने सांगितलं, ती भावली फेक बघू, आपण उद्याच एक नवीन भावली आणू. पण ऐश्वर्या काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. ती रडू लागली आणि तिचा तो रडका चेहरा पाहताच अनुरागने देखील तिला ती भावली ठेवण्याची परमिशन दिली. ते त्यांच्या त्या आजीच्या गावी पोचले आणि दुसऱ्या दिवसापासूनच ऐश्वर्या त्या भावलीच्या जणू जवळ जाऊ लागली. अनुरागला देखील बरे वाटू लागले की ऐश्वर्या आता त्या भावलीमध्ये जरी रमली असली तरी कशांना कशामध्ये तिचं लक्ष आहे. तसं तर आता अनुरागने वर्क फ्रॉम होमच घेतले होते, म्हणून तो आपल्या लॅपटॉपमध्ये तसेच काम करत होता. इकडे तिची आजी ही देखील दोघांकडे तशीच लक्ष ठेवत होती आणि अनुराग आल्यामुळे ती देखील 2-3 दिवसासाठी आपल्या गावातून बाहेर जाणार होती. तसेही तिला वेळ भेटत नव्हता. पण इकडे अनुरागने एक गोष्ट पाहिली की ऐश्वर्या आता पहिल्यासारखी बोलत नव्हती. बोलत होती ती फक्त त्या भावलीवर. जे काही उत्तर देईल ते देखील ते भावलीकडेच पाहून देत होती. सुरुवातीला तर त्यांनी लक्ष दिलं नाही, पण नंतर असले प्रकार वाढू लागले. झोपताना देखील ते त्या भावलीला आजूबाजूलाच ठेवत होते. हे प्रकार एवढ्या वरती गेले की एक दिवशी ऐश्वर्याला अनुरागने ओरडलेच. ऐश्वर्या रडू लागली आणि अनुराग बोलला, तुला किती वेळ झालं समजवलंय, पण तू ऐकण्याचं नावच घेत नाही. आणि अनुरागने चिडलेल्या त्या अवस्थेमध्ये ती भावली घेतली आणि लांब घराच्या बाहेर जाऊन फेकून आणली. इकडे तो पुन्हा घरात आला आणि बघितलं की ऐश्वर्या फार रडत होती. त्याने ते दार बंद केले आणि झोपी गेला. पण दुसऱ्या दिवशीच त्याला जाग आली आणि समोरचे दृश्य पाहताच जणू त्याच्या पायाखालची जमीन सरकली. कारण की त्यांनी पाहिले की ऐश्वर्याच्या हातामध्ये तीच भावली होती. हे सगळं होतं तरी काय असा प्रश्न त्याला पडला. कारण की ऐश्वर्या बाहेर जाणं शक्य नव्हते, कारण की तिची उंची एवढी नव्हती की ती कडी उघडेल.
त्याला फार मोठा धक्का बसला. त्याने विचारलंच होतं की भावली कुठून आली आहे, पण तेवढ्यात त्यांची ती आजी आली. अनुरागला मनातल्या मनात वाटलं की आजीनेच ही भावली दिली. इकडे आजीने त्या दोघांचे मन वळवले आणि पुन्हा ऐश्वर्या त्या खेळण्यामध्ये रमण झाली. अनुरागने झालेला सगळा प्रकार सांगितला आणि आजीने सांगितलं की मी तर तुझ्या देखतच आलेली आहे. ही भावली कोणी दिली मला देखील माहीत नाही. अनुराग तिथेच तसाच त्या भावलीकडे पाहत होता. पण एक दिवशी अनुराग हा रात्रीचा एकटा हा बाहेर चालत असताना त्यांनी पाहिले की त्याच्या खांद्याला जणू कोणीतरी हात ठेवलाय. त्यांनी सहज आपल्या खांद्यावर हात लावला तर त्याच्या खांद्यावर तीच भावली होती. तो जोरात किंचायला, कारण की त्यांनी पाहिले की त्या भावलीचे डोळे हे जणू हालत होते. हे होते तरी काय हे त्याला समजत नव्हते. पण हे एवढ्यावरच थांबणार नव्हते. जणू त्या भावलीला राग होता ऐश्वर्याने तिला लांब केल्याचं, म्हणून तो ती बदला पूर्ण घेणार होती. अनुरागला ती आता कळत नकळत स्वप्नात देखील त्याचा गळा दाबते असे वाटत होते. कधी तर चालताना देखील ते तिच्या नजरेमध्ये नजर टाकू नये असे वाटत होते. पण एक दिवशी तर अक्षरशः हद्दच झाली. अनुराग रात्री झोपला असताना तिची नजर वरती पंख्याकडे गेली आणि तीच भावली ही चक्क उडी मारून अनुरागच्या गळ्यावर आली आणि अनुरागचा गळा दाबू लागली. समोरचे ते दृश्य पाहताच अनुराग जोरात किंचायला आणि त्यांनी ती भावली ही लांब फेकली. तिच्या आईने विचारले की काय झाले, पण त्यांनी त्यांना काहीच नाही सांगितले. तो पुन्हा एकदा सकाळी सकाळी ती भावली घेऊन गावाच्या फार लांब गेला आणि ती भावली पुरून आला. पण एवढ्यावरच थांबणार नव्हते, कारण की घरी येताच समोरचं दृश्य पाहताच तो जणू रडू लागला. कारण की त्यांनी पाहिले की त्या भावलीवर ऐश्वर्या तशीच खेळत होती आणि ऐश्वर्याची नजर चुकताच त्या भावलीने चक्क आपली मान वाकडी करून अनुरागकडे पाहिले आणि एक क्रूर हास्य देऊ लागले. हे सगळं होतं तरी काय हे त्याला देखील समजत नव्हते. म्हणून अनुरागने आपल्याच एका मित्राला तोडगा विचारला आणि मित्राने सांगितले की काही होऊ दे, त्या भावलीला तिच्यापासून लांब काढ, कारण की जर तू असे नाही केले तर ती तिचा जीव घेईल, ऐश्वर्याचा जीव घेईल. तो मित्रही मांत्रिकच होता. त्याने काही उपाय सांगितला आणि अनुराग बोलला, आई संध्याकाळ झाली, थांब, मी रात्रीपर्यंत येईलच. काही होऊ दे, पण तू ऐश्वर्याला एकटी ठेवू नको, सतत तिच्यावर राहा. अनुराग गावापासून लांब गेला. पण इकडे ऐश्वर्या, ती भावली आणि तिची आजी ही तशीच घरी एकटी होती. अनुराग हा जेवढा पटकन होईल तेवढा पटकन त्या घरी आला आणि समोरचे दृश्य पाहताच तो तसाच तिथे शांत बसला. कारण की त्यांनी पाहिले की त्याची आई ही जमिनीवर अक्षरशः तडफडत होती आणि इकडे ऐश्वर्याने जणू त्या भावलीचे कपडे घातले होते आणि ती तशीच एकटक समोर पाहत होती. अनुराग तिच्या जवळ जाणार, ऐश्वर्या काय झालं, पण त्याच क्षणी तिच्या मागून ती भावली येऊ लागली आणि ऐश्वर्याचा जणू गळा दाबू लागली. ऐश्वर्या ही आता जोरजोरात ओरडू लागली, बाबा वाचव मला, वाचवा. अनुरागला काहीच समजत नव्हते की पुढे करायचं तरी काय. म्हणून त्यांनी कळत न कळत आपल्याजवळ असलेले ते मंत्राची पुस्तक काढली आणि मंत्र जोरजोराने वाचू लागला. पण भावलीला आता कोणताच फरक पडत नव्हता. ती जणू या सगळ्यांनी अजून ताकदवर झाली होती. ऐश्वर्याच्या गालावरनं, हातातून आणि पायातून आता रक्त यायला चालू झाले होते. कोणत्याही क्षणी तिचा जीव जाईल असे वाटत होते. इकडे त्याची आई देखील तशीच तडफडत होती. म्हणून अनुरागने शेवटचे देवाचे नाव घेतले आणि त्या भावलीला पकडले. तशी खूप वेळा बाहेर ठेवून देखील ती आतमध्येच येत होती. पण शेवटच्या त्या भावलीला हे पकडून बाहेर ठेवले आणि आपल्याजवळ असलेले छोट्याशा पेट्रोलच्या बॉटलमधनं तिच्या अंगावर पेट्रोल टाकले आणि तिला माचीसनी जाळून टाकले. ते जाळताच जणू मोठमोठ्याने किंचाळण्याचा आवाज येऊ लागला. पण हे एवढ्यावरच थांबणार नव्हते.
जणू ती आग विझू लागली होती. अनुरागला त्याच्या मित्रांनी सांगितल्यानुसारच तो तिकडचेच ते पाठ्यपुस्तक आणून त्यामधले ते मंत्र हे वाचू लागला. आणि जणू ती आत्मा आता हारू लागली होती. त्या भावलीमधनं आता काळी सावली निर्माण होऊ लागली होती. ती एका किमान 10 ते 15 वर्षा मुलीची होती. ती काळी सावली फार मोठी झाली आणि बघता बघता ती त्या आकाशामध्ये अदृश्य झाली. त्या भावलीची ती राख तशीच राहिली. अनुरागने ती घरात देखील घेतली नाही, तशीच उचलली आणि पुन्हा एकदा बाजूला अग्नी करून त्यामध्ये टाकली. तो घराच्या आतमध्ये गेला, पण आतमध्ये जाताच ऐश्वर्या आणि त्याची आई दोन्हीही जमिनीवर तसेच बेशुद्ध होते. लगेच त्यांना डॉक्टरांकडे नेले, पण जे व्हायचे नव्हते तेच झाले. ऐश्वर्या हिला फार जखम झाली होती, म्हणून ती हे जग सोडून कधीच गेली होती. आणि तिची ती आजी ही तर आता बरी झाली, पण यांनी जे काही भोगले हे त्याला कधीच विसरणार नाही. अनुराग थोडासा उशीर झाला म्हणून ऐश्वर्याचा जीव गेला. म्हणून कधीतरी बाहेरून कोणतीही दिसलेली अनोळखी वस्तू ही लगेच घ्यायची नसते, नाहीतर कदाचित हालत ही ऐश्वर्यासारखी देखील होऊ शकते, हो की नाही? कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगा. कथा मला तुम्ही पाठवूही शकतात मेल ID वर. चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.